Arey, I'm pretty sure right say we'll reach faster. I was here 2 days ago. It's faster from the left. No, yeah, it's the right. You can't always be right, Natina. Turn right. The all-new Slavia. Skoda. Simply clever. हा प्रकार गावामध्ये जो घडला आहे तो निंदनीय आहे आणि हा भविष्यासाठी धोकादायक आहे. आणि गाव आता ह्या बहुतेक भीतीच्या वातावरणात गेलेलं आहे. हे या विषयाची शासनाने गंभीर दखल घेऊन ह्या गोष्टीचा छडा लावणं खरोखरच आवश्यकता आहे. हे सावडावमध्ये घडलं आहे ते इतर गावामध्ये घडू शकतो. म्हणजे आज जिल्ह्यात म्हणा जे काय हे सावडावमध्ये घडलं आहे ते प्रशासनाने याच्यावर जातीनिशी लक्ष देऊन याचा शोध लावला पाहिजे. हा शोध लावत नाही तोपर्यंत आम्ही गप्प राहणार नाही. हे तुम्ही शासनापर्यंत पोच करा, या गोष्टीचा छडा लावून द्या, असं एक पूर्ण ग्रामस्थांचं गावाचं म्हणणं आहे. मला वाटतं शाळा 10 वाजता चालू होते आणि 9:30 ते 10 यामधल्या वेळेमध्ये ही जी 6 मुलं होती ती आपल्या एका हळदीकुंकू म्हणजे बाया वाढण्याचा जो काही प्रकार असतो त्या लहान लहान मुलांना त्यासाठी पूजेसाठी बोलवतात. आणि असं गावकऱ्यांच्या घरी बोलवलेलं होतं. आणि त्या ठिकाणी तो कार्यक्रम झाल्यानंतर मुलं शाळेकडच्या दिशेने येत होती. साधारण एक गावकराने त्यांचं मधल्या वाटेचं 100 मीटरच्या अंतरावर त्या मुलांना एक व्हाईट कलरची ओमनी मागून येते. त्या मुलांना सगळ्या थांबून कोंबून जबरदस्तीने त्या गाडीत भरलं गेलं. आणि दुसरा आश्चर्य धक्का असाच की तिथेच थांबून त्यांची दप्तरं काढून घेऊन त्या चालत जाऊन 100 मीटरच्या आसपास 100-150 मीटरच्या आसपास त्यांनी पुन्हा ती दप्तरं नेऊन टाकली. म्हणजे मला असा अंदाज येतो आहे की याने याचा सर्वे केलेला आहे. या टोळीने गावात ह्याच्यापूर्वी येऊन त्याचा सर्वे केलेला आहे की शाळा कुठे आहे, काय कुठे आहे सगळं. त्याच्यानंतर 1 किलोमीटरच्या अंतरावर जाऊन त्या मुलांना त्यांनी थांबवलं. थांबून ते फोनवर मुलं सांगतात की बाबा हे असं सगळं मुलाने सांगितलं हा सगळा प्रकार आहे की त्याने थांबवलं. एक जण फोनवर बोलत होता, पुन्हा दुसरा उतरला. तो जेव्हा उतरला त्या मुलांना शंका आली. त्यांनी मध्ये त्याने चाकूचा धाकबीक दाखवला. मुलं घाबरली होती. पण सुदैवाने अगदी रामेश्वर पाहुण्याच्या पुण्याईने त्या गणपतीच्या पुण्याईने की मुलांना कशी इच्छा झाली की आपण उतरून पुढं आपला जीव वाचवला पाहिजे, आपण पळायला पाहिजे. आणि त्या मुलांनी अतिशय धाडस सुंदर दाखवलं. त्या मुलांचा मी खरोखर आदर व्यक्त करतो. त्या मुलांनी अशा प्रकारचं धाडस दाखवलं आणि ती मुलं उतरून पळत सुटली. ती पुन्हा 1 नंबर शाळेच्या दिशेने न येता आमच्या डगरेवाडी म्हणजे हुंबरट हायवेच्या दिशेने ती धावत सुटली. आणि जाताना डगरेवाडीच्या शाळेतल्या सरांनी त्यांना बघितलं. एक लहान मुलगा आणि बाकी पुढे मुलं धावतायत. मग काय असा प्रकार म्हणून जाऊन त्यांनी त्या सरांनी त्यांना थांबवलं. नसेल तर काय प्रकार झाला असं ह्याच्या पुढे ते सांगू शकलो नसतो आम्ही. आणि त्यांनी सरांनीसुद्धा म्हणजे तत्परता दाखवून त्या मुलांनी आदराने जे मागे आणलं बोलून थांबवलं त्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि अशा प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत एकंदरीत चादरी विक्रेते येतात, कांदे बटाटे विक्रेते येतात, ते गावामध्ये त्यांना कुठल्या प्रकारची दहशत राहिलेली नाही. म्हणजे कुणाचं असं वचक त्याच्या शासनाचं राहिलं नाही. बाबा कुणी कुठल्या गावाचं काय कुठे आरडाओरड काय अगदी ते मोठे माईक भोंगे मिंगे लावून 2 स्पीकर लावून कोण बटाटे विकायला कोण कांदे देण्याच्यामुळे कोणाला काय ते कशाचा थांगपत्ता लागत नाही. मग अशा या गोष्टींमध्ये की कुठेतरी त्यांना आळ बसला पाहिजे. आणि खरोखर पोलिसांनी सुद्धा आपली कार्यवाही यांनी सगळ्यांनी सांगितल्या अतिशय चांगल्या प्रकारे केलेली आहे. पण आम्ही अशी अपेक्षा व्यक्त करतो की लवकरात त्याचा छडा लागावा. कारण कुठेतरी त्यांचा फोन कोणाला तरी गेला होता गाडीच्या भाड्यासाठी वगैरे. मग तो एक मोठा त्यांना पुरावा मिळतो आहे. त्याच्यावरून त्यांनी सुद्धा गाठून त्यांना कोणत्याही परिस्थितीत लवकर पकडावं आणि आपल्या पुऱ्या महाराष्ट्रामध्ये कुठेही पुन्हा आपल्या देशामध्ये अशा प्रकारचे प्रकार घडू नयेत याच्याकरता लवकरात लवकर त्यांना जाब बसवावा एवढी ग्रामस्थाच्या वतीने मी या ठिकाणी माझे मनोगत व्यक्त करतो. आमची मुलं मी या प्रकरणामध्ये होती, सुदैवाने पळून आलेली आहेत. असा प्रकार पुढे घडू नये आणि या प्रकाराचा शासनाने योग्य तो निर्णय घेऊन योग्य ती कठोर कारवाई करावी हीच माझी मागणी आहे.
आज सकाळी जो काका हे मुलांना गाडीत कोंबून जे हे करून नेत होते, अपहरण करत होते, त्याच्याबद्दल हा जो काका हे झाला तो अगदी अनिंदनीय आहे. आणि त्यात ज्या कुठच्या टोळीचा जो हात असेल त्यांना शासनाने जिथे आता पोलीस सर्व आले होते, पण त्यांनी त्याचे पुढेही त्याची कंप्लेंट व्यवस्थित हे करून त्याच्यावर लक्ष घालून पुढे त्यांना कुठेतरी ते बसला पाहिजे याला, अशी अपेक्षा आहे. आता खूप भीती मनात निर्माण झाली आहे की आमची मुलं सुरक्षित नाही आहेत या महाराष्ट्रात. म्हणजे आमच्या ह्या गावातच काय कुठल्या याच्यामध्येच लहान मुलं सुरक्षित नाही आहेत. ते याची शासनाने दखल घ्यावी एवढंच माझं म्हणणं. 5 मुली अपहरणामध्ये होत्या आणि सुदैवाने त्या आलेल्या आहेत. 5 मुलींना पळवून नेण्याचा हा प्रयत्न होता. त्याबद्दल काय? त्याबद्दल काय त्यांनी खूप खूप जीवहानीचा प्रकार केलेला आहे खूप. त्यामुळे त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. त्यांना शिक्षा होणं गरजेचंच आहे. त्यांनी शासनाने एवढीच दखल घ्यावी, मला एवढंच वाटतं. नेमका कधी प्रकार घडला? हा दुपारी सकाळी 11:30च्या दरम्यान प्रकार घडला. मला सुद्धा माहिती नाही, माझं लहान बाळ आहे छोटंसं. मला नंतर कळलं, 12च्या दरम्यान मला समजलं. प्रशासनाकडे काय मागणी असली? प्रशासनाकडे एवढीच मागणी असणार की जे चोर आहे, ज्यांनी लहान मुलांना पकडण्याचा जे काही प्रयत्न केला, म्हणजे जे काही केलं आहे, त्यांना फक्त तुम्ही खूप शिक्षा द्यावी, अशी कठोर शिक्षा द्यावी. परत त्यांनी पुन्हा असं काम करता नाही, अशी शिक्षा द्यावी. हे अपहरण करून त्या मुलांना घेऊन गेलेले, तरी मुलांनी धाडस दाखवलं की गाडीतून बाहेर त्या मुलींनी बाहेर येऊन धावत गेले. हे आमच्या सावडा गावात पहिल्यांदाच ही झाली आहे. आणि धाडस दाखवलं की धावत परत तिथून जात होते, तरी शिक्षकांनी बघितलं, त्यांना घेऊन आले आणि आपले सगळे धावत गेले आणि त्यांना घेऊन आले सगळ्यांना. आणि देखील भीतीचं वातावरण. हो, भीतीचं वातावरण होतं. खूप घाबरले होते. परत आई वडील त्यांचे, आम्ही इथे आलेलो ना तेव्हा घाबरत सगळे आई वडील आले. त्यांना वाटलं की कोणाची मुलं वगैरे गेली, कुठे अपहरण केलं. खूप धावत आणि रडत होते. मग आम्ही जाऊन बघितलं तर ही अशी घटना झालेली. हो, म्हणजे लाल एकदम हे पिंजऱ्यासारखं काहीतरी लावलेलं होतं, एकीला नख लागलेलं होतं. आणि खूप धाडस त्यांनी केलं मुलांनी. हे आमचं एक हे आहे, त्यांनी खूप धाडस करून आले. आणि माझं एक शासनाकडे हे आहे की या चोर अपहरण करून घेऊन जाणाऱ्यांना खरोखर तुम्ही हे करा, दबाव द्या, कुठच्याही गावात होऊ नये, हे याचा ठराव करा. आता पोलीस यंत्रणेने आत्तापर्यंतचं काम त्यांनी सुरळीत पार पडलेलं आहे. आता ते तशाच पद्धतीने त्यांचं काम चालू राहिलं पाहिजे की ते पूर्णत्व या गोष्टीचा छडा लागत नाही, जिचा शोध लागत नाही तोपर्यंत त्यांनी शांत राहू नये. ते काम त्यांनी पूर्णत्वास न्यायला पाहिजे. ही सर्व आमच्या ग्रामस्थांच्या वतीने मागणी आहे त्यांच्याकडे. ह्या सगळ्याचा जर विचार केला, गांभीर्याने जर विचार केला, तर मुली पळवणे आणि मुलींना घेऊन जाणे हा एकंदर त्याच्यामध्ये होता. फक्त एक मुलगा त्यांच्याबरोबर असल्यामुळे नाही झाल्याने त्याने मुलाला त्यांनी बरोबर घेतलं असावं. कारण याच्यामागे छोटं रॅकेट असण्याची शक्यता नाही. कारण पंढरपुरापर्यंत त्या गाडी ज्यांनी विचारली त्यांनी पंढरपुरापर्यंत जाण्यासाठी गाडी हवी यामध्ये सांगितलं. याचा अर्थ पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक खळबळजनक घटना आहे. सावडावच्या ग्रामदेवतेने इथल्या लोकांनी त्यांना या ठिकाणी उतरण्याची बुद्धी दिली. ही मुलांनी मोठं धाडस दाखवलेलं आहे. त्यामुळे आमची मुलं सुरळीतपणे आमच्या ताब्यात आहेत. परंतु इथेच हा विषय संपत नाही. माझ्या ओटव असतील, माईन असतील, शेजारी अनेक गावं असतील, याही लोकांवर अशा प्रकारची ही येऊ नये म्हणून जशी तत्परता आत्ता आपण सकाळी बोललो त्याप्रमाणे शासनाने दाखवली, त्याच्याहीपेक्षा थोडी जास्त तत्परता दाखवून त्यांचा छडा लावावा, तरच आपल्या ह्या सगळ्या गोष्टीला पूर्ण विराम मिळेल असं मला वाटतं. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअरवर जा आणि डाउनलोड करा कोकणसाद लाईव्हचं मोबाईल ॲप.